गेळे येथील जमीन वाटपाचा प्रश्न सोडवण्यासाठी संदीप गावडे हा कार्यकर्ता माझ्या दिवस रात्र सातत्याने मागे लागला होता। या जमीन वाटपासंदर्भात अभ्यासपूर्णरित्या माहिती गोळा करून ती प्रशासनाकडे सादर करून त्याचा योग्य पद्धतीने पाठपुरावा करण्याचं काम संदीप गावडे यांनी केलंय। प्रसंगी उपोषणासारखा मार्गही स्वीकारलाय। गावासाठी झटणारे असे युवक गावागावात तयार झाले पाहिजेत असे गौरवोद्गार पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी काढले की हा संपूर्ण कोकण आणि कोकणाचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टिकोनातून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेजी, आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा, या तिघांच्या नेतृत्वातलं सरकार आणि या व्यासपीठावरती असणारा प्रत्येक जण यांना प्रत्येकाला असं वाटत होतं की हा जो प्रश्न आहे हा प्रश्न हा सुटला पाहिजे आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी खरं तर माझ्या पाठी कोण लागलं असेल तर संदीप गावडे सारखा एक कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्याने प्रचंड मेहनत म्हणजे दिवसाचं रात्र, मी रात्री भेटलो तरी पण काय झालं असं पाठपुरावा करणारे असे कार्यकर्ते आणि असे तरुण हे गावागावामध्ये तयार होणं हे येणाऱ्या काळामध्ये फार गरजेचं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।